नमस्कार, पोया प्रुडंट खबरो। जीएसटी खाला कंपोजिशन स्किमीत आशिल्ले रेस्टॉरंट वाले ट्रेडर्स गिरायकांक टॅक्स लावून मारतात बिला, सुधारणा तांचेर एक्शन जातली, कमर्शियल टॅक्स आयुक्ताची शिटकावणी। लुईजीन देवता प्रदेशाध्यक्षपदाची तात्पुरती माळ पडटा, खासदार शांतारामाच्या गळ्यान ऑक्टोबर नोव्हेंबरात नवो अध्यक्ष, विद्रोही आमदारांक सरकार करपाची हायकमांडाची चॅलेंज। विनय तेंडुलकर बीजेपीचो राज्यसभा उमेदवार, बीजेपीच्या थळावे वेंचणूक समितीन घेतलो निर्णय, केंद्रीय संसदीय बोर्डान शिक्को मारपाची फॉर्मालदाद, युती पक्ष म्हणतात हरकत ना। प्रुडंटान एक्सपोज केले शिवोले बेकायदेशीर जेटीचे प्रकरण, डब्ल्यूआरडी मंत्री दिवंक सोदता विजिलन्साक, चीफ सेक्रेटरीक नोट, आदलो मंत्री मांद्रेकार आडकुपाची शक्यता। झेडपी बरखास्त करच्यो म्हण पंचायत मंत्री माविनाच्या विधानाचो उत्तर गोयचे झेडपींनी केलो निषेध, झेडपी म्हणतात मंत्र्यान जमता जाल्यार आदार करचो, मीठ चोळचे न्ही। एफसी गोवान मंदार आणि कट्टीमणीचे कॉन्ट्रॅक्ट वाढयले, मात रोमियो मेळटलो ऑप्शनात। जीएसटी खाला कंपोजिशन स्किमीत आशिल्ले रेस्टॉरंट वाले आणि ट्रेडर्स गिरायकांक टॅक्स लावून बिलां मारतात, असे करूंक मेळना तांकां कमर्शियल टॅक्स ऑफिसर समजायतले, चूक सुधारणात तांचेर एक्शन जातली म्हणून कमर्शियल टॅक्स आयुक्तान शिटकावणी दिल्या। पण जे एसओकेमाचे संवादात ताणें जाप दिली, नवे टॅक्स व्यवस्थेत गिरायकांक बारीकसाणी कळच्यो म्हूण सरकार गिरायक जागृती करपाचो आसा। जीएसटी चालीक लागून 5 दीस जाले, सध्या ट्रेडर्स, सर्वीस प्रोवायडर्स, बिलिंग, इनवॉयस, रिटर्न्सांचेर कन्फ्युजन आसा। जाल्यार गिरायकांक एमआरपी आनी जीएसटी लायिल्ले सामानाचेर मोलाचें कफुजांव दिसता। बुधवारा पणजे एसओकेमाच्या संवादांत केंद्रीय जीएसटी आयुक्त अनपचकन आनी गोंयचो कमर्शियल टॅक्स आयुक्त दिपक बांदेकार दोगूय आशिल्ले। उक्तावणाक केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू आशिल्लो। So how a customer is supposed to know whether the particular trader is a taxpayer or he is under a composition scheme? Because he is charged by everybody under GST and CGST. A registered dealer is supposed to display his GST also on his signage, that is a name board. But how about composition? And composition also he has to display a board that he is a composition dealer. When he is applying for the composition scheme, the rate of duty on composition scheme is totally different from the normal rate of duty. Yeah. Rate of duty on composition scheme is normally 1%, 2% and for restaurant is 5%. Correct. Now if he charges this, you can immediately come to know he is at the composition scheme. Now if he is charging other than that, that is assumed that 0%, 5%, 12%, somebody is charging the rate of duty at what rate, that itself will show that he is under composition scheme or not composition scheme. Now, but if he is charging under composition scheme, he should not be collecting from the customer. ट्रेडरांचो अंदाधुंद कारभार चल्ला, सामान घेतना गिरायकांनी बिलाचेर जीएसटी विशीं खंयच्यो गजाली बारीकसाणीन पळोवपाच्यो, त्याचेर गिरायकां खातीर सरकार जागृती मोहिमू सुरू करपाचो आसा। Give that copy of bill or mail it to us. We will definitely go visit and take action against him. Will I get a refund? No, but that dealer will be penalized. Yeah, but you have taken tax from me. The unauthorized collection of tax. Absolutely. But at the end of the day, the customer has lost. If the dealer is in composition, it can't be inclusive of tax. Actually, our officers, already I have directed to make a courtesy visit to all the top 20 of among the officers to go and visit them and find out what they are doing and guide them properly without taking any punitive action. Those dealers to guide them and see that they rectify within today or tomorrow. Otherwise, we will
will have to force, you will be forced to take punitive action. Regarding inclusive of tax, as I told you, sale to end consumer, that is the supply bill, can be inclusive of tax, but that GST is compulsory field, it has to be there. So the point is, when you say GST absorbs all indirect taxes, where is the question of any inclusive tax, unless, as I pointed out to you, Goa government has a special indirect tax. Yeah, we'll be having two sessions, one in North Goa, one in South Goa. In this one itself, with the help of consumer Goa camp. He's already in touch with me, and that session will be specially on the rights of the consumers. प्रुडंटा खातीर चीफ रिपोर्टर लौकिक शिलकार आणि व्हिडिओ जर्नलिस्ट तुकाराम मराठे. काँग्रेस हायकमांडान लुईजनाचो राजीनामो घेतला. खासदार शांताराम नायकाक तात्पुरतो अध्यक्ष करतात. हायकमांडाची अर्ध आज फाल्यां येऊ येता. काँग्रेसीच्या प्रदेशाध्यक्षाचो आणि कार्यकारिणीचो कार्यकाळ ऑक्टोबर नोव्हेंबरात सोपता, पूण विद्रोही आमदारांनी प्रेशर घाल्ल्यान लुईजीन पयलींच देवलो. काँग्रेसीची संघटनात्मक वेंचणुकेची प्रक्रिया सुरू झाल्या. आता विद्रोही आमदारा मुखार सरकार करून दाखोवपाची चॅलेंज. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष लुईजीन फालेरोन दिल्लो राजीनामो काँग्रेस हायकमांडान मानून घेतला. गोयचे प्रदेशाध्यक्ष पद तात्पुरते खासदार शांताराम नायकाच्या हातान दिवपाचे थारला. गोय काँग्रेसीचो प्रदेशाध्यक्ष म्हणून लुईजीनाचो कार्यकाळ ऑक्टोबरात पुराय जावपाचो, मात आमदारांक तो नाका जाल्ल्यान लुईजीनान राजीनामो दिलो. आता लुईजीन कडे सरल्या उपरांत आमदार कशे काँग्रेसीचे सरकार करतात ताचेर हायकमांडाची नदर आसतली. सुत्रां सांगतात ते प्रमाण काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदा खातीर खासदार शांताराम नायक, रमाकांत खलप आणि ॲडव्होकेट यतीश नायकाच्या नावाची चर्चा चालल्या. तातूंत शांताराम नायक फ्रंट रनर. सध्याक लुईजीन फालेरो विरोधी पक्ष फुडारी बाबू कवळेकार आणि खासदार शांताराम नायक दिल्लीत आसात. गोयच्या काँग्रेस फुडारपणाचेर हायकमांड किती निर्णय घेता ताचेर काँग्रेसीची दिशा थारपाची. सध्याक काँग्रेसीन आपल्या संघटनात्मक वेंचणुकांक सुरवात केल्या. गट, जिल्हो आणि प्रदेश काँग्रेस कमिटी खातीर ऑक्टोबर मेरेन वेंचणूक पुराय जातली. प्रुडंटा खातीर चीफ रिपोर्टर लौकिक शिलकार. प्रुडंटान देड एक वर्स फाटी एक्सपोजे केल्ले शिवोले शापोरा न्हंयवेले बेकायदेशीर जेटीच्या प्रकरणात तकली वयर काढल्या. तज्ञांनी दिले पर्यावरणाचे रिपोर्ट कोनशाक मारून आदलो WRD मंत्री दयानंद मांद्रेकराच्या वेळार वादग्रस्त जेटीचे काम सुरू झाले. आता WRD मंत्री पालयेकार ताची विजिलन्स चौकशी मागता. ताणें मुखेल सचिवाक नोट धाडला. मुख्यमंत्र्या कडेन उलोवनूच आपणे हो निर्णय घेतला म्हणून पालयेकारान प्रुडंटाक सांगले. देडेक वर्स फाटी शिवोले शापोरा न्हंयचेर जेटी बांदपाचो प्लान WRD खात्यान केल्लो. पयलीं बांद सारको करता म्हूण 2.5 कोटीचें काम दाखयलें. मागीर ताकाच जोडून टेंडरांत 9 कोटी वाडोवन घेवन जेटी बांदपाक सुरू केली. एका पर्यावरण तज्ञान ती त्या जाग्यार फिजिबल ना म्हूण दिल्लो रिपोर्ट कोनशाक मारून तें काम सुरू केल्लें. प्रुडंटान 1.5 वर्स फाटीं ह्या प्रकल्पांतल्यो भानगडी उक्ताडार हाडिल्ल्यो. तेन्नाचो WRD मंत्री मांद्रेकराच्या मतदारसंघांतलो हो प्रकल्प. थळाव्यांनी NGT प्रकरण पावून ताचेर स्टे घेतिल्ली. तो मेरेन 4.5 कोटीचें काम जाल्लें. ते 4.5 कोटी सध्या उदकान. आतां नवो मंत्री पालयेकार ताची विजिलन्स चौकशी मागता. त्या शापोरा न्हंयचेर एक बंद रिपेर म्हणून सुरवातीक WRD खात्या तर्फे प्रोजेक्ट घातलो गेलो. सुरवातीक परवानगी घेतली की फक्त बंद रिपेर करपाक म्हणून 2.5 कोटीचें टेंडर आशिल्ले. तातूंत भितर मागीर ती थोडी 15% वाडून ते 3 कोटीचेर पावले. ताजे नंतर 3 कोटीचे झाल्या नंतर तातूंतूच एड म्हणून आनी 9 कोटी मेळून टोटल 12 कोटीचे आसपास तो टेंडर आसा अशें भासयलें. आनी हो जो एडिशनल 9 कोटी JT बांदपाक म्हणून थंय पळय केलें गेलें, तें JT बांदपाक ताचे पयलीं एक प्री सर्वे केल्ली. आनी ती प्री सर्वे करता आसतना तेजे सायंटिस्ट आशिल्ले, मास्कारेन्नस म्हणून एक सायंटिस्ट आशिल्लो, त्या सायंटिस्टान स्ट्रिक्टली कमेंट दिल्लो की थंय JT करपाक फिजिबल ना म्हणून. ताजो रिपोर्ट डावलून दुसरो रिपोर्ट तातूंत घालो भितर आणि ओवररूल करून पयलीच्या मास्कारेन्नसाचो ओवररूल करून बळजबरीन तो प्रोजेक्ट लादलो. 4.70 कोटी काम झालं असं दिसता. जो पैसो निव्वळ उदकान गेल्लो असा, वाया गेल्लो असा, आणि हो पैसो
सरकारच्या तिजोरीतलो पैसो असा आणि या पैशाचं केवळ वाट लायल्ली असा पहिलीच्या, हांव आरोप करता की पहिलीच्या मंत्र्यांनी हे केल्ले असा, मंत्र्याच्या मार्गदर्शना खाला या हातून जे जे इंजिनियर इन्वॉल्ड असा ताणी सरकारची दिशाभूल करून बळजबरीन व प्रोजेक्ट लादलेलो, जी सरकारी तिजोरी लुटली गेल्या, ती सरकारी तिजोरी लुटता असताना हांव ती दोळ्यांनी पळोवंक शकना म्हणून ह्या हाजेर विजिलन्स कमिटी बसून हाजेर चौकशी जावपाची गरज आसा. चीफ सेक्रेटरीक नोट घालच्या पयली मुख्यमंत्री पर्रिकरा कडेन खंय तो सविस्तर उलयला. मुख्यमंत्र्या कडेनूय हांवें चर्चा केला ह्या बद्दल आणि मुख्यमंत्र्यांनी स्वीकृती दिली असा की असे जर किती घडता जाल्यार तू फुडें प्रकरण व्हर असे म्हणून सांगला ताणी आणि हे प्रॉपर चॅनल थ्रू प्रॉपर चॅनल सगळे व्यवस्थित जातले आणि जे जे पळय या प्रकरणात गुंतल्या तांकां मिनिस्टर हय जे कोणूय आसूं तो केदोय मोठो आसूं कायदो सगळ्यांक एक असा, कायद्याहून व्हडलो कोण ना, तो मंत्री आसूं जाल्यार संत्री आसूं कायद्याक तांकां सामोरे वयचेच पडटले आणि हांव पळयतलो की ही निष्पक्षपणे दक्षता खातीर चौकशी करतलो कित्याक गोर गरिबांचो पयसो अडको असा आणि हो पयसो अडको सत्कारणी लागूंक जाय आसलो तो असो उदकान गेल्लो असा आणि हे दोळ्यान पळोवपाक वायट दिसता म्हणून ही निष्पक्षपणे चौकशी जातली. आता विजिलन्स चौकशी झाली जाल्यार खात्यातले काय ऑफिसर आणि स्वतः आदलो मंत्री मांद्रेकार कचाट्यात सापडपाची शक्यताय न्हयकारू नजो. प्रुडंटा खातीर चीफ रिपोर्टर लौकिक शिलकार आणि व्हिडिओ जर्नलिस्ट चेतन गवस. गिव्ह एक ब्रेक.